कर्नाटकाचा निकाल आज या ठिकाणी आहे, जवळपास संपूर्ण निकाल लागलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि खरं आहे की यावेळेला काँग्रेसने त्या ठिकाणी मोठी मुसंडी मारलेली आहे. मोठ्या संख्येत 132-133 जागा दाखवण्यात आहेत, 2-3 कमी जास्त होतील, परंतु अतिशय क्लिअर मेजॉरिटी ही काँग्रेसची त्या ठिकाणी आलेली आहे. निश्चित आम्हाला अपेक्षा होती, त्या पद्धतीने त्या ठिकाणी काम झालं नाही, आम्ही कमी पडलो निश्चित आहे. पण मला वाटतं त्या संदर्भामध्ये तिथली राज्य भाजपा आहे, केंद्रीय आमचं नेतृत्व आहे, निश्चित सगळ्यांनी सांगितलेलं आहे की या बाबतीमध्ये आम्ही कमी पडलो आहेच. पण का कमी पडलो, कारण काय, त्याचा शोध आम्ही नक्की घेऊ. आत्मपरीक्षण असं म्हणता येत नाही. आपण बघितलं असेल तर इतक्या राज्यामध्ये निवडणुका झाल्या, आम्ही अनेक ठिकाणी जवळपास देशामध्ये जवळपास 75-70 ठिकाणी भाजपच आहे आपण बघतात. काँग्रेस कुठल्या राज्यामध्ये, ठीक आहे, एखाद्या अँटी कंपन्सी असते, काही कारणं असू शकतात, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी हारलेलो आहे. पण आम्ही ती हार आता मान्य केलेली आहे आणि या संदर्भामध्ये निश्चित आत्मपरीक्षण आम्ही करू. त्याच्यावर का हारलो याचंही कारण, का कमी पडलो, खरं म्हणजे इतकी अपेक्षा आम्हालाही नव्हती इतक्या कमी जागा आमच्या येतील, पण त्या आलेल्या आहेत. आणि निश्चित त्याच्यावर आत्मपरीक्षण म्हणू किंवा आपण कारण त्याची विमासा जी आहे ती या ठिकाणी निश्चित करू. राहुल गांधी म्हणत आहेत की द्वेषांची दुकानदारी बंद झाली, आता प्रेमाची दुकानदारी इथे सुरू. एखाद्या राज्यामध्ये आपण जिंकलो याचा अर्थ असा नाहीये. राहुल गांधींना म्हणा देशामध्ये आपण काय, आता मग युपीमध्ये निवडणुका झाल्या, तिथे मग तुम्ही का तुमचं प्रेम उतरलं नाही, आज युपीचे निकाल आलेत ना, आज सगळे एवढे मोठे सगळे निवडणुका ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत त्या सगळ्या युपीमधल्या निवडणुका आज होत्या. आज तिथे काय झालं, आपण एकीकडे कर्नाटक दाखवत असताना युपी दाखवतात, पण तिथे कुठे काँग्रेस आहे? तिथे तर मला वाटतं आजपर्यंत नसेल एवढी वाईट हार काँग्रेसची त्या ठिकाणी झालेली आहे. मग तिथे तुमचं प्रेम कुठे गेलं होतं? मला वाटतं काही ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती असते, अँटी कंपन्सी असेल किंवा काही कारण असेल, त्याचा शोध आम्ही नक्की त्या ठिकाणी घेऊ. पण एवढं एखाद्या विजयाने खरं आहे आणि त्यांना बऱ्याच वर्षांनी विजय मिळालेला आहे, त्यामुळे त्यांना असं स्टेटमेंट देणं किंवा फार होरपूर जाणं हे साहजिक आहे. त्यांना म्हणा तुमच्या शिवसेनेचं काय ते बघा, इथे राज्यामध्ये काही करून दाखवा म्हणा, तुमच्याशा इकडे तिकडे बघण्यापेक्षा तुम्ही शिवसेना कुठे आहे, तुम्ही कुठे आहात आणि आता भविष्यामध्ये कुठे राहाल, मला वाटतं याचा शोध त्यांनी घ्यावा. तुम्ही आता कुठेही राहिलेला नाहीत, तुमचं काही राहिलेलं नाही, तुम्ही उगाच रोज तोंडसुख घेता याच्यावर, त्याच्यावर कुठे काय झालं त्याच्यावर तुम्ही काय सुख घेताय, तुमचं काय ते तुम्ही सांगा. बेळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये 10 जागा होत्या आणि त्या 10 जागा मी बघत होतो, माझ्याप्रमाणे अनेक लोक होते त्या ठिकाणी बघत होते. पण त्या 10 जागांपैकी जवळपास 5 जागा आम्ही त्या ठिकाणी विजय झालेलो, जवळपास खरं म्हणजे 7 जागा येतील अशी अपेक्षा आम्हाला त्या ठिकाणी होती, पण 2 जागा कमी पडलो, 5 जागेवर आमचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. संजय राऊतांना म्हणा आमची गदापेक्षा तुमचा दृश्यबाण बघा, तो तुमच्याकडे राहिला नाही, तुमचे आमदार खासदार तुमच्याकडे राहिले नाहीत, आणि आता तुमचं काय ते दाखवा ना म्हणा महाराष्ट्रामध्ये. बाहेर तर तुमचं काहीच नाही आहे, तुम्ही जिथे गेला तिथे जागा निवडून आलेले नाही, पण आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय आहात, कुठे आहात, तर ते आपण बघा. उगाच इकडे तिकडे निवडणुका जिंकलो हरलं म्हणून तुम्ही तोंडसुख घ्यायचं, बेगाने शादीमी अब्दुल्ला दिवाना शेजाऱ्याला पोरगं झालं म्हणून आपण पेढे वाटायचे की हो झाला झाला झाला, आपल्या घरात काय आपण आता वाजवटे आहात. म्हणून मला असं वाटतं आपण तिकडे लक्ष घालावं. देशातलं सर्वात जास्त तापमान हे जळगाव जिल्ह्यात मोजलं जातात आहे, आरोग्य विभाग कशा पद्धतीने याच्याकडे लक्ष देणार आहे? तर खरं टेम्परेचर देशामध्ये सर्वाधिक तापमान जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहे, पण आता यापुढे खरं म्हणजे सगळ्यांनी काळजी घेणं यापेक्षा दुसरं काय करता येणार आहे, त्याला की आपण थांबवू शकत नाही किंवा काही करू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने काळजी घेणं, दुपारच्या वेळी थोडं बाहेर न पडणं, डोक्याला रुमाल बांधणं, ज्या आवश्यक गोष्टी आहेत मला वाटतं त्या केल्याच पाहिजेत, अन्यथा उष्माघातामुळे अनेक जण अंतरळीत येऊ शकतात, त्रास होऊ शकतो, काहींना प्राण गमवायला आपण अनेक वेळेला ऐकलेलं आहे बघितलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं त्या संदर्भात सगळ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे. लग्न खूप आहेत, लहान मुलांना घेऊन आणि मोटरसायकलवर मी बघतो आहे 4-4, 5-5 जण कुटुंबचे कुटुंब मोटरसायकलवर 45-46 टेम्परेचरमध्ये फिरत आहेत. मला वाटतं ते सगळ्यांनी टाळलं पाहिजे आणि लहान मुलांना तर अजिबात आता कुठे बाहेर दुपारच्या वेळेला काढूच नका,
कारण सर्वाधिक टेम्परेचर हे आपलं देशामध्ये हे जळगाव जिल्ह्याचं आहे. कर्नाटक निकाला संदर्भात खडसेंनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की भाजपचे संकटमोचक गिरीश बोपन तिथे होते, करिश्मा करू शकले नाही. मी एकंदरीत महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात कर्नाटकच्या जनतेने अकाउंट दिला. खरं आहे, मी त्या ठिकाणी गेलो होतो, 10 पैकी 5 जागा आमच्या त्या ठिकाणी आलेले आहेत, 50% विजय मला मिळाला. पण खडसे साहेबांना म्हणा आपण मुक्तनगर पुरतं बघा, एक मार्केट कमिटी जिंकला म्हणून पोकलँडवर मिरवणूक काढतात, म्हणजे मुख्यमंत्र्याच्या लेवलचा माणूस आणि एक मार्केट कमिटी जिंकली म्हणून पोकलँडवर जाऊन नाचून राहिला आहे, म्हणजे मला तर कमालच वाटली त्यांची. हां, काय बोलावतं मी त्यांच्याबद्दल. आणि म्हणून तुम्ही तुमच्या मतदारसंघापुरतं बघा, जिल्ह्यात तुमचं काही राहिलं नाही. आता आम्ही दूध संघामध्ये आहो, काय इथे जिल्हा बँक सगळं गेलं त्या ठिकाणी हातून आहे काय त्यांचं राहिलेलं. इकडनं तिकडनं एक मार्केट कमिटी आली म्हणून त्यांना तर असं केलं की जसं की त्यांनी महाराष्ट्रात जिंकला आहे. आणि म्हणून सगळे मिळून परिवार मिळून पोकलँडवर जाऊन नाचून काय राहिले, अहो तब्येतीला मानवेल तसंच करा जरा साहेब, तेवढंच माझं तिथं म्हणणं. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.